हॅलो फ्रेंड्स, आजची माझी रेसिपी आहे मसाला फ्रेंच फ्राईज. त्यासाठी लागणार आहे मोठा बटाटा, एक बटाटा मी घेतला आहे, मीठ, मिरची पावडर, चाट मसाला आणि तळण्यासाठी तेल. सर्वात आधी बटाटा कापून त्याचे लांब पीसेस लांबट कापून घ्यायचे. थोडा वेळ मी कापून मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेलं आहे, नाहीतर ते काळे पडणार. आता हे गरम पाणी करायचे. पाण्याला उकळी आली की त्यात हे पीस घालून 2 मिनिटं उकळी घेऊन गॅस बंद करावी.